आता मासे तर खूपच कमी आहे. खूपच म्हणजे बोट आली की आम्हाला आता टेन्शन येतो, मासे असतील की नसतील. आमचा मेन त्याने फोन करायला पण भीती वाटते आम्हाला. एक दिवस अगोदर बोट येते, मग ते फोन करून सांगतात मासे किती मासे. अगोदर फास्ट आवाजाने बोलायचे किती मासे आहेत. आता मासे आहेत म्हणजे आता वेळ अशी आलेली की खर्च भरपूर झालेला आहे. त्याच्यात आम्हाला 5-10 हजार पण भेटत नाही. आता एक वर्ष धंदा चालेल वर्सोवा गावात, तर मी सांगते आता आम्ही जिगरीवर धंदा करतो, कारण आमचं दुसरं काहीच नाही. खाली आमचा मासेमारीच धंदा आहे, त्याच्यावरच आम्ही आता ते पूर्ण बँकेतून कर्ज काढलेलं आहे. आमच्या जेवढे वर्सोवा गावात आहे सर्व कर्ज बाजार आहे. सप्लायरजवळून आम्ही पैसे घेतलेले आहेत, तरी पण त्याचे परफेक्ट होत नाही, कारण मासेच नसले तर आमचं कसं काय होईल. तुम्ही तर कधी विचारतात की मला मासेमारी सोडायला लागेलच, ही वेळ येईलच. अशी परिस्थिती आता सध्या खूपच एकदम बिकट आहे आमची परिस्थिती.